सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली नगरपंचायतच्या सर्वसाधारण सभेत मुख्याधिकारी आणि नगरसेविका मेघा गांगण यांच्यात शाब्दिक चकमक उडाली। पाहूयात। नगरपंचायतीचा कोणाच्या हस्ते भूमिपूजन करावं, काय करावं आहे